ती वडे 250 रुपयाला, बांगडा थाली, सुरमय थाली, चिकन थाली, हे काय आहे पापलेट कढी, अरे बापरे. काय म्हणतात मंडळी, नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. पण माझं नमस्कार. मागचा जो व्हिडिओ होता जसकाची यात्रा, त्याच्यावरती एक कमेंट आली वरती की वाशीमध्ये एक मालवणी उत्सव चालू झालेला आहे. आणि कोकणी मालवणी उत्सव म्हटला तर मासली तर खायला भेटलच, ती पण ताजी ताजी. आता वाशी मध्ये कुठे आहे ते मला एक्झॅक्टली माहिती नाही, तुम्हाला या व्हिडिओ मध्ये हळूहळू समजेल. तर आता मी रेडी आहे आणि मम्मा पण इकडे रेडी आहे. मुतुशनम्मा येत नाही आणि मग ते सॅड बसलेले, त्यांच्यासाठी आम्ही घरीच कोळंबी बनवलेली आहे. तर डॅडू तुझा काय प्लॅन आहे? मी नाही आलो तर व्हिडिओ बनवू शकते तू? नाही ना. हां तर मंडळी, निघालोय आता वाशीला कोकणी उत्सवमध्ये. तिकडे कसं पोचायचं, किती दिवस हा महोत्सव आहे आणि काय टायमिंग वगैरे आहे, ती सर्व मी हळूहळू माहिती देतो. तर आता सर्वप्रथम आपण रेडी झालेलो आहे, तर आता बसूया गाडीमध्ये आणि पुढे काय होतंय ते बघूया. चला. तर मंडळी, बेलापूरवरनं छोटीशी ड्राईव्ह करून आता पोचलोय मी वाशीच्या सेक्टर 16 मध्ये. आणि आपल्यासोबत आहेत राजू भैया शिंदे, जे इकडचे माजी आरोग्य सभापती आहेत. तर राजू साहेब नमस्कार आणि धन्यवाद, तुम्ही भेटले ते बरं झालं. तर राजू साहेब, आपला जो भव्य कोकण महोत्सव आहे तो कधीपासून सुरू झाला, हा कितवा वर्ष आहे? म्हणजे सलग हे 16वं वर्ष आहे. प्रगती मित्र मंडळ आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन च्या माध्यमातून नवमुंबईकरांना आणि खासकर वाशीमधील लोकांना एक आगळा वेगळा कार्यक्रम आणि कोकणातील जो फूड आहे, मच्छी असतील, अनेक चिंपले असतील किंवा अनेक प्रकारचे वेगवेगळे कोंबडी मसाला आहे आणि आगरीकोळी मसाला आहे, तो घरगुती मेड होम मेड आहे आणि कोणत्याही प्रकारची मिक्सिंग न करता या ठिकाणी सामान्य लोकांना चांगल्या अल्प दरामध्ये चांगली वस्तू देण्याचा प्रयत्न. आमची भूमिका एकच राहिलेली की आपण कोकण भूमीमध्ये आहे, देशातील विविध भागातून वाशीमध्ये आलेली लोक आहेत, त्यांना खासकर कोकणातला फूड मिळाला पाहिजे आणि तोही कमी दरामध्ये चविष्ट वस्तू मिळाल्या पाहिजे, तो आमचा उद्देश राहिलेला आहे. अच्छा, या उद्देशाने आपण कोकण महोत्सव सुरू केला होता ना. तर आपल्या एखाद्या व्ह्यूअरला भव्य कोकण महोत्सवमध्ये यायचं झालं तर कसं येणार, तो इकडे कसं पोहोचणार? वाशीमधील प्राईम लोकेशन आहे सेक्टर 15-16, सौ मीनाताई ठाकरे मैदानामध्ये. आणि या ठिकाणी आपल्याला यात्रा असेल तर जो बस डेपो आहे, विष्णुदास भावे आहे, नवंबरतलं सगळ्यात मोठं फायर ब्रिगेड आहे, या सगळ्या लँडमार्क याच्या अवतीभोवती आहेत. आणि 15-16 मार्केटमधील हा मैदान आहे, त्यामुळे सगळ्यात इझिएस्ट वे आहे, तुम्ही कुठल्याही याच्यातून डेपोमधून तुम्ही वॉकिंग डिस्टन्स येऊ शकता, रेल्वे स्टेशनवरूनही वॉकिंग डिस्टन्स येऊ शकता वाशी रेल्वे स्टेशनवरून. APMC मार्केट आणि इकडे येणाऱ्या लोकांनाही सोयीस्कर आहे. तर सेक्टर 15-16 सौ मीनाताई ठाकरे मैदान, हा जर मॅपमध्ये तुम्ही लोकेशन टाकला तर इकडे पोहोचू शकता ना. आणि हा जो आपला महोत्सव आहे तो कधीपासून सुरू झाला? म्हणजे आम्ही 20 एप्रिलला या महोत्सवाचं उद्घाटन आमचे लोकप्रिय आमदार शशिकांतजी शिंदेसाहेब असतील, गावडे साहेब असतील, अनिल कौशिकजी असतील, या सगळ्या आणि इथल्या स्थानिक लोकांच्या माध्यमातून याचा शुभारंभ करण्यात आला. आणि 1 मे आपल्या महाराष्ट्र दिनापर्यंत आम्ही हा कंटिन्यू राहणार आहे. टायमिंग बद्दल बोलायचं झालं तर म्हणजे सकाळी पण सुरू असते आणि रात्री पण सुरू असते. ऊन भरपूर आहे या काळामध्ये, आता एप्रिल मे महिना असतो, परंतु आपण संध्याकाळी 6 वाजल्यापासून साधारण 10:30-11 वाजेपर्यंत हा महोत्सव इथे चालू राहतो. संध्याकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत ना. कोकणी महोत्सव म्हटलं तर तुम्हाला मासे आणि मसाले तर बघायला भेटणारच आहे. तर मसाल्यांचा आणि माशांचा, ताज्या ताज्या माशांचा लाभ घ्यायचा असेल तर नक्की सेक्टर वाशीच्या सेक्टर 16 मध्ये भव्य कोकण महोत्सव जो आहे तिकडे या. आता मी आलो आहे, आता मी तुम्हाला फिरवतो आणि महोत्सवामध्ये काय काय बघायला भेटतं ते बघतो. तर धन्यवाद राजू साहेब खूप सारी माहिती देण्यासाठी आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. थँक्यू सर. तर आलोय आता आतमध्ये, भव्य कोकण महोत्सव मध्ये एंटर केलाय आणि समोरच तुम्हाला हाऊस होल्ड थिंगचं दुकान बघायला भेटतंय ना. भरपूर जे काही घरगुती सामान तुम्हाला पाहिजे असते ते सर्व इकडे बघायला भेटते. आणि त्याच्या बाजूला साई आर्या कोकण उत्पादन कोकम, सर्व प्रकारचे मसाले इकडे बघायला भेटतात तुम्हाला. स्पेशल घरगुती मसाला, स्पेशल घाटी मसाला, मच्छी मसाला, मालवणी मसाला, सर्व प्रकारचे मसाले कोकम सर्व तो आगळ आहे ना, आगळ वगैरे सर्व काही इथे तुम्हाला बघायला भेटतं.
आणि या बाजूलाही आपल्या जत्रेमध्ये जसे होते तसेच अलग अलग प्रकारचे लोणचे बघायला भेटतात. ताई काय नाव तुमचं? लक्ष्मी कांबळे. लक्ष्मी कांबळे कुठनं तुम्ही? सांगलीवरनं आलेत. मग हे अच्छा तुम्ही मुंबईमध्येच राहता, प्रॉपर सांगलीचे आहेत. मग हे लोणचं वगैरे तुम्हीच बनवता? तुम्ही स्वतःहून बनवता? अच्छा बनवून घेता. कुठनं बनवून घेता तरी? अच्छा बनवून घेतात बचत गटाच्या महिला मंडळाकडनं. आणि सर्व प्रकारचे लोणचे बघायला भेटतात तुम्हाला आणि सोबत पापड अलग अलग प्रकारचे कुरडे वगैरे तुम्हाला हे साबुदाण्याची हे पापडी सर्व फेण्या वगैरे सर्व काही इथे बघायला भेटते. हां चकली पण आहेत बघा. सकाळी आपण नूल आपण बनवलं ना त्यालाच चुकून हे बनवतात हे फेणी. तर मंडळी चार पाच दुकानं फिरून झाली आमची आणि आना थकली बिचारी, तिला भूक लागली ना, प्यास लागली सॉरी, आणि दुकानवाली झाली. घरी माझ्यासोबत दुकानवाली दुकानवाली केलते. आता इकडे भव्य कोकण महोत्सव मध्ये येऊन पण दुकानवाली झाली. काय काय पिणार आहे सना? ओरिओ. हे जे लावलंय ना ओरिओ यांनी बिस्किट, ते बघून ते अट्रॅक्ट होतात ना छोटी पोरं ओरिओ मिल्कशेक पाहिजे म्हणून. एकदम स्मार्ट आहे आपला मित्र. तर सचिन साहेब इकडे जेवढे स्टॉल आहेत आपल्याला दिसतात ते सर्व आपली कोकणी माणसं आहेत की मिक्स आहेत? सर्व कोकणी माणसं आहेत, थोडीशी मिक्स भी आहेत. अच्छा जास्त कोकणी आहेत ना. आणि जे मसाले वगैरे आहेत कोकणचीच लोक बनवतात? कोकणचे लोक स्वतः बनवतात, घरगुती बनवतात सगळे सगळे. आणि टोटल किती स्टॉल असतील तरी इकडे? 25 स्टॉल आहेत टोटल. 25 स्टॉल असतील ना. म्हणजे हा मैदान एवढा, जसे आपण जसकरच्या यात्रेमध्ये गेलेलो तेवढा मोठा मैदान नाही, पण ज्या पाहिजे त्या वस्तू आपल्याला इकडे बघायला भेटतात. लोणचे भेटतात, मसाले भेटतात आणि घरगुती आणि इथं मिल्कशेक आणि मोबाईलचे वगैरे ॲक्सेसरीज, बाकीचे पण आईस्क्रीम स्टॉल आहेत आणि खेळण्यांची वगैरे पण दुकानं आहेत बाजूला, तिकडे पण घेऊन जातो. आणि इकडे हॉटेल पण आपल्याला बघायला भेटतात, मालवणी आणि सिंधुदुर्ग हॉटेल आहेत. मग तिकडे पण मासली जे बनवणार आहेत ते कोकणीच आहेत का? सगळे टोटल कोकणी सगळे. भव्य कोकण महोत्सव म्हटलं तर आपले कोकणी लोकच आहेत ज्या लोकांचा हा महोत्सव आहे. तर जवळपास कुठे राहताय नवी मुंबईमध्ये तर नक्की मी म्हणेन व्हिजिट करा, सर्व काही इकडे आपल्या वाशीच्या जवळपासच सर्व काही बघायला भेटतंय तुम्हाला. चालेल सचिन साहेब, धन्यवाद माहिती देण्यासाठी. तर आता मिल्कशेक वगैरे पिऊन आलोय आपण आता आनायाच्या गेमिंग झोनमध्ये. आता एवढे आनाय तू यात्रा वगैरे फिरलीस, अजून तुला खेळायचं आहे? मोठी मोठी पाळणी नाही आहेत इकडे, पण छोटी छोटी लहान पोरांची भरपूर सारी पाळणी इथे बघायला भेटतात. आणि जे आपण यात्रेमध्ये गेम खेळलो 12-36 तो आणि ज्या आनायानी रिंगमध्ये बक्षीस घेतलेला तोही गेम इकडे बघायला भेटतो. आणि छोट्या पोरांसाठी ते जम्पिंग जॅक वगैरे पण आहे तिथे. चला आता आनायाची जम्पिंग विम्पिंग एन्जॉय करा आणि मग बघूया पुढे काय होतं. कितना हुआ टोटल? 18. विराट कोहली. हाँ तो क्या मिला है अपने को? किचन. हाँ दे दो. ये तो कान का बाली लग रहा है वो, मजा काना मधे इयर रिंग्स डाली. चला यही पैटर्न है क्या? दूसरा नहीं है क्या कोई किचन? नहीं है, ये कैसे किचन किचन भेटले है अपने हाँ वरायटी है. हाँ पर्पल कलर चो बर वाटते. हाँ हाँ चांगल है. काहीतरी जिंकलो बाबा 30 रुपयामध्ये. 30 रुपयाचा किचन बघताय तुम्ही. आणि या बाजूला तुम्हाला इमिटेशन ज्वेलरी बघायला भेटते, सर्व प्रकारचे मंगलसूत्र वगैरे आहेत. आणि पापलेटचं पण मंगलसूत्र आहे. बापरे पापलेटच आहे ना का कलेट आहे? पापलेट आहे सांगते. आणि उमाने पण काहीतरी घेतलंय. आणि खेळून वगैरे झालं ना तुझं, उड्या वगैरे मारलेस ना? हां तर आता जाऊया काहीतरी खाऊया ना उमा, भूक लागली. 10:30 झाले, थोडा गरम होते पण मजा येते इकडे. चल आता मालवणी हॉटेल आहे, सिंधुदुर्ग हॉटेल आहे, एखाद्या हॉटेलमध्ये जाऊया आणि मासे खाऊया. तर मंडळी आता सर्व काही फिरून आपण आलो आहे श्री समर्थ कृपा मालवणी हॉटेलमध्ये. आणि हॉटेलमध्ये तुम्ही इकडे बघताय थाल्या वगैरे सजवलेल्या आहेत. सुरुवातीलाच तुम्हाला सागोती वडे 250 रुपयाला, बांगडा थाली, सुरमई थाली, चिकन थाली, हे काय आहे पापलेट कढी, अरे बापरे सुरमई कढी, बांगडा कढी, कोळंबी कढी, कोणतेही माशाचं नाव घ्या इथे तुम्हाला फ्राय आणि कढी सर्व बघायला भेटतात. हे बघा हे काय गावठी खेकडे, अरे बापरे डायरेक्ट अख्खा खेकडाच ठेवला आहे. आणि खेकडा मसाला आणि कलेजी मसाला, चिकन फिश सर्व काही भेटतं ना ताई इथे. काय नाव काय तुमचं? माझं प्रीतम माडगूळकर. इथे प्रीतम ताई आहेत आणि त्यांचाच स्टॉल आहे मालवणी हॉटेल. आणि इथे कोळंबी पण बघायला भेटते मॅरिनेट करून ठेवली, लॉलीपॉप. हे काय कोंबडी वडे नाही बोलत याला? त्याला वडे बोलतात. अच्छा पूर्ण व्हेज असतात ना, आम्ही कोंबडी वडे ते वडे म्हणतात, पण ते चिकन म्हणून चिकन सोबत खातात म्हणून चिकन वडे कोंबडी वडे म्हणतात. आणि किमा
काळा मटण सर्व काही इकडे बघायला भेटतं. तर आता 10 वाजलेत, उमाला पण भूक लागली आणि मला पण भूक लागली. तर उमा जेवण वगैरे इथंच करायचं ना आपण. काय खाणार? पापलेट. पापलेट वगैरे खायची इच्छा आहे तिची. भूक लागली तिचा, जास्त आवाज निघत नाही. पण सुरमय थाळी बघून एकदम टेम्पटिंग वाटते ना. सोल कढी, कांदा, भाकरी वगैरे बघून एकदम भारी वाटतं एकदम. ताई काय सजेस्ट करणार? आम्ही काय खाल्लं पाहिजे तुमच्या इकडे येऊन? तुम्हाला काय आवडेल तसं घेऊ शकता तुम्ही. चिकन, मच्छी आवडेल इकडे खायला. मच्छी थाळी मध्ये पण आहे. थाली पाहिजे तर थाली भेटेल. असं सिंगल पीस पाहिजे तर सिंगल पण भेटेल. फ्राय पाहिजे तर फ्राय आहे आपल्याकडे. कोलंबी फ्राय भेटेल. हा हे शो पीसला ठेवलेत फक्त. याच्यामधलं तुम्ही काही पाहिजे ते मागू शकता तुम्ही. आणि इथे रॉ मच्छी पण आहे. रॉ मच्छी मध्ये तुम्हाला पापलेट, बांगडा, कोलंबी सर्व काही बघायला भेटते. तर आता काय ठरवलंय सुमा, काय खाणार तू? पापलेट थाळी खाऊया. थाळीच खाऊया ना. थाळी थोडी स्वस्त पडेल आणि सर्व काही तुम्हाला त्याच्यामध्ये भेटेल. भाकरी, भात, रस्सा आणि एक फ्राय पण भेटेल. पाहिजे तर कोंबडी वडे पण देऊ शकता ना भाकरीच्या ऐवजी. सर्व काही भेटेल. तर ताई आम्हाला एक सुरमय थाळी बनवा आणि उमाला काय पापलेट वडे, सॉरी पापलेटची कढी आणि वडे द्या. तर 2 डिश मागवल्या आहेत आम्ही. आणि तू आमच्यामधनच खाणार ना का? तुला पण अलग पाहिजे काय? मी पण खाणार. आणि आणखी एक इकडे बघायला भेटतोय म्हणजे जवला पाव 20 रुपये, वजरी पाव, एक आहे खिमा पाव, सगळं पाव आहे. आणि ते काय बनवतंय मित्र? सुरमय. जी मी मागवली होती काय? हां, हे छोटंसंच पीस आहे. थोडं मोठा तरी करायचा. मंडळी, या बाजूला सारंग भागवत साहेब आहेत जे आपल्या कोकण महोत्सव मध्ये आलेत. कधीपासून? हो नमस्कार तुम्हाला पण. मग इकडे कधीपासून तुम्ही जेवताय? म्हणजे 16 वर्ष झाली आपल्या महोत्सवाला. याच्या आधी आलेले तुम्ही? हो, आधी जरी 4-5 वर्षापासून मी येतोय, पण मध्ये 2 लॉकडाऊन 2 वर्षापूर्वी आम्ही बंद होतो. त्याच्या आधी आम्ही दररोज यायचो यांच्याकडेच. टेस्ट यांच्या जेवणाला, मच्छी जे करतात ती वेगळी असल्यामुळे खूप चांगली टेस्ट आहे. दुसरी गोष्ट, शिंपल्याचे प्रकार आहेत, बांगडा, सुरमई, नंतर खेकडा, एकदमच चांगला मिळतो इथे. या विथ फॅमिली आम्ही आता आजच्या 2-4 दिवसात आम्ही 2 आलोय. या आठवड्यात 2 आलेत. म्हणजे तुम्ही फिश लवर आहेत वाटतं? फिश लवर आहोत आम्ही. आणि स्पेशली यांच्याकडे जी टेस्ट आहे ती खूपच चांगली मिळाली. आज खास आम्ही शिंपले ट्राय करायला आलोय. आणि खूप चांगले शिंपले त्यांनी केलेत. शिंपल्याची रस्सा वगैरे खूप छान आहे. म्हणजे पूर्ण कुटुंबासोबत आलेत ना तुम्ही? आणि सर्व कुटुंब त्यांचा जेवणाचा स्वाद घेताना दिसतात, एन्जॉय करताना दिसतात. आणि बांगडा पण खाल्लाय ना तुम्ही? बांगडा खाल्ला. आणि मुलांना पण आमच्या बांगडा खूप आवडतो. फिश पण त्यांना खूप आवडतो मुलींना आमच्या. आणि शिंपल्या कशा लागल्या? शिंपले पण चांगले आहेत. खूपच छान. भागवत सांगतात इकडे आले तुम्ही कोकण महोत्सव मध्ये तर शिंपल्या नक्की ट्राय करा, त्यांना आवडल्यात खूप. आता मी सुरमय आणि पापलेट मागवलंय, बघूया कशी चव लागते. चालेल, धन्यवाद साहेब माहिती देण्यासाठी. थँक्यू. तर मंडळी आलेली आहे आता सुरमय थाळी आपली आणि सोबत कोंबडी वडे आणि पापलेट पण मागवलं आहे उमाने. तर उमा तुला जो पापलेट दिला आहे तो टेस्ट कर, मी सुरमय टेस्ट करतो. फ्रेश आहे, चांगलं आहे ना? उमाला पापलेट आवडलाय. सुरमयची तुकडी थोडी छोटी आहे, म्हणजे आपण किंग सुरमय म्हणतो तशी नाही, छोटीशी पीस आहे. पण 300 रुपयामध्ये ही एवढं सर्व आपल्याला भेटतंय. 200-250 रस्ता भेटलाय विथ पापलेट आणि बापी कोंबडी वडे अजून 50 रुपयाला. म्हणजे 300 रुपयामध्ये एवढा मोठा पापलेट तुम्हाला बघायला भेटतं. आताच्या साईज एवढं आहे बघायला गेलं तर. चला बरं आहे, म्हणजे वाशीमध्ये आपल्या जवळपास एक कोकणचा स्वाद करायला भेटते आपल्याला. तर मस्तपैकी आता जेवण एन्जॉय करूया. भरपूर फिरलो आपण, खूप भूक लागली ना. छान वाटतं मला पापलेट आणायला. आवडलंय पापलेट. चला आता एन्जॉय करूया. तर मंडळी जेवण वगैरे तर झालं आमचं आणि मध्येच उमानी शिंपल्या पण मागवल्या होत्या ना. उमा, शिंपल्या कशा लागल्या? चांगल्या लागल्या ना. उमाला शिंपल्या आवडल्या. पण ताई आहे तिकडे. ताई, शिंपल्यांमध्ये ना मला थोडी कचकच जाणवली म्हणजे खाताना, त्याचं काय सांगू शकतं? शिंपल्यांमध्ये 2 प्रकार असतात. म्हणजे गावच्या शिंपल्यांमध्ये कचकच नाही आपल्याला जाणवणार, कारण समुद्र आणि खाडी ह्याच्यामध्ये वाळू भेटते आपल्याला.
त्याच्यामुळे वाळू अशी शिंपल्यांमध्ये जात नाही. इकडे कसं मुंबईमध्ये शिंपल्यांमध्ये तुम्हाला चिखल वगैरे असतो, त्याच्यामुळे शिंपल्यांमध्ये इकडच्या शिंपल्यांमध्ये कचकच भेटणार, गावच्या शिंपल्यांमध्ये तुम्हाला कचकच भेटत. म्हणजे एवढी कचकच नाही भेटली पण थोडीफार भेटली, पण शिंपल्या पण चांगल्या होत्या, मजा आली एकदम खायला. चालेल, धन्यवाद ताई. तर मंडळी, आता जेवण वगैरे झालं आहे आणि 10:30 वाजलेत आणि तुम्ही बघताय सर्व दुकानंही बंद करताना ना, म्हणजे 11 वाजेपर्यंत टायमिंग आहे, पण आज गुरुवार असल्यामुळे थोडा वीकेंड वीकडेज असल्यामुळे थोडं लवकर बंद करतात सर्व. जर उद्या तुम्ही आले, उद्या किंवा रविवारी आले तुम्ही, तर भरपूर प्रचंड गर्दी असते ना. लेटपर्यंत पण असू शकते. तर आज आपण आलो होतो वाशीच्या कोकण भव्य कोकण महोत्सवमध्ये आणि मजा आली इथे मासली खायला. म्हणजे एवढी मोठी जत्रा नाही, एवढा मोठा फेस्टिवल नाही, पण जे काही आहे ते सर्व काही इथे बघायला भेटते ना. मग जर मासली खाण्याचे शौकीन असाल किंवा घरगुती मसाले वगैरे पाहिजे असतील, लोणचं वगैरे पाहिजे असतील, तर नक्की एकदा भेट द्या ना. हां, तर कसा असला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर लाईक कमेंट आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि भेटत चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. टिल देन टेक केअर, सी यू सून.